सबस्टिट्यूशन मेथड. मागे आवाज नाही. टाइप 1 याचा मतलब क्वेश्चन 5x 3y is equal to 8. 5x 3y is equal to 8. त्यानंतर आहे 3x plus y is equal to 2. तर टाइप 1 आहे म्हणून कसं ओळखायचं? x किंवा y चं कशाचं पण कोएफिशिएंट काय राहणार 1 दोन्ही इक्वेशन मध्ये. तर कोणत्या इक्वेशनचं कोएफिशिएंट 1 आहे? ह्या इक्वेशनचं कोएफिशिएंट 1 आहे. ठीक आहे. लिहायचं कसं? द गिवन इक्वेशन आर 5x 3y is equal to 8. याला इक्वेशन नंबर 1. 3x plus y is equal to 2. इक्वेशन नंबर 2. इक्वेशन नंबर 2 ला आता करायचं इथे मॉडिफाइड. तर मॉडिफाइड करायचं तर कशाची व्हॅल्यू काढायची आपल्याला? y ची. the y is equal to 2. हा 3x प्लस मध्ये आहे आणि मायनस मध्ये. the y is equal to 2 minus 3x. याला आपण इक्वेशन नंबर 3 द्यायचं. आता ही जी y ची व्हॅल्यू आलेली आहे 2 3x कोणत्या इक्वेशन मध्ये पुट करायचं आहे? इक्वेशन नंबर 1 मध्ये. जे इक्वेशन आपण मॉडिफाइड केलेले आहे त्याच इक्वेशन मध्ये पुट करायचं नाही, नाहीतर आन्सर 0 येऊन जाईल पुढचा. पुट इक्वेशन 3 इन इक्वेशन 1. 5x 3 y चा बदली काय पुट करायचं आहे? 2 3x याला ब्रॅकेट मध्ये लिहायचं. 2 3x is equal to 8. 5x minus 2 3 चा 6 minus minus plus 3 into 3x 9x is equal to 8. इथे x वाली टर्म एका साइडला ठेवायचं, कॉन्स्टंट टर्म तिकडे न्यायचं. तर 5x plus 9x is equal to 8 plus 6. 5x plus 9x किती होते? 14x is equal to 8 plus 6 किती होणार? 14. x is equal to 14 upon 14. x ची व्हॅल्यू किती येणार? 1. ही x ची व्हॅल्यू 1 कोणत्या इक्वेशन मध्ये पुट करायचं? इक्वेशन नंबर 3. कधीही इथे सबस्टिट्यूशन मेथड मध्ये x ची व्हॅल्यू जी येते त्या y ची व्हॅल्यू जी येणार त्याला इक्वेशन नंबर 3 मध्ये पुट करायचं. पुट x is equal to 1 in इक्वेशन नंबर 3. काय इक्वेशन 3? y is equal to 2 minus 3x. तर y is equal to 2 minus 3 into x ची व्हॅल्यू किती आहे? 1. y is equal to 2 minus 3, y is equal to 1 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. इथे मग आन्सर काय लिहायचा? द सोल्युशन ऑफ linear equation is x is equal to 1 and y is equal to -1. चला 3 मार्क तुम्हाला इथे मिळाले. झाला पूर्ण. आता यानंतर टाइप 2 त्याच्यामध्ये फक्त 2च टाइप आहे. टाइप 2 कडे थोडे चांगले लक्ष द्यायचं. - 5x plus 3y is equal to 9. 2x minus 3y is equal to 12. टाइप 2 आहे. लिहायचं तसंच आहे. द गिवन इक्वेशन आहे याला इक्वेशन 1 आणि याला इक्वेशन 2. The 5x plus 3y is equal to 9. Equation number 1. 2x minus 3y is equal to 12. Equation number 2. जर आपल्याला पेपरमध्ये हाच क्वेश्चन विचारलेला आहे, अजून तिथे आपल्याला असं दिलं नाही आहे सबस्टिट्यूशन मेथडनीच करायचं, तर तुम्ही इथे कोणती मेथड लावणार? कोणती मेथड इझी जाईल? इलिमिनेशन मेथड. का बरं? इथे बघा कोएफिशिएंट सेम दिलेला आहे. इथे पण 3 आणि इथे पण 3 आहे. फक्त इथे काय करायचं आपल्याला? एकदा ऍड करायचं आहे. x ची व्हॅल्यू मिळेल, मग डायरेक्ट y ची व्हॅल्यू काढायचं. इथे जर त्यांनी दिलेलं आहे बाय सबस्टिट्यूशन मेथड, तर आपल्याला तिथे सबस्टिट्यूशन मेथडनीच करणं पडतं. हां
इथे सर्वात आधी याला मॉडिफाइड करायचं आहे x च्या टर्म मध्ये, ठीक आहे. तर 2x इज इक्वल टू किती होणार 12, हा मायनस मध्ये त्या साइडला जाईल प्लस 3y. आता x इज इक्वल टू 12 प्लस 3y मल्टिप्लाय मध्ये या साइडला डिवाइड मध्ये. त्याला इक्वेशन नंबर 3. आता यानंतर पुट इक्वेशन 3 इन इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर 1 काय आहे 5x plus 3y is equal to 9. तर x ची व्हॅल्यू इथे पुट करायचं, x ची व्हॅल्यू ब्रॅकेट मध्ये 12 plus 3y upon 2 is plus 3y is equal to 9. मल्टिप्लाय करा 12 5 चा 16 plus 5 into 3y 15y upon 2 plus 3y is equal to 9. ठीक आहे. आता इथे खाली काय 2 आहे, तर 2 नी पूर्णाला मल्टिप्लाय करायचं, मल्टिप्लाय बाय 2. आता 2 नी पूर्णाला मल्टिप्लाय केलं तर इथे किती येणार 60 प्लस 15y. इथे 2 नी मल्टिप्लाय केलं तर हा 2 कट झालेला आहे, प्लस 3 into 2 6y is equal to 9 into 2 18. आता इथे y वाली टर्म एका साइडला ठेवायचं आणि हा जो कॉन्स्टंट टर्म आहे त्याला त्या साइडला न्या. 15y plus 6y is equal to 18 minus 16. याचा दोघांचा प्लस किती येणार 21y is equal to, याचा आन्सर किती येणार -42. तर y is equal to किती -42 upon 21. तर y ची व्हॅल्यू किती आलेली आहे -2. किती व्हॅल्यू आली आहे y ची -2. तर ही y ची व्हॅल्यू इथे -2 आलेली आहे. ही कोणत्या मध्ये पुट करायची आहे इक्वेशन नंबर 3. पुट y is equal to -2 in equation 3. इक्वेशन नंबर 3 काय आहे x is equal to 12 plus 3y upon 2. x is equal to 12 plus 3 into y ची व्हॅल्यू किती आहे -2 upon 12 plus minus 3 into 2 6 upon 2. 12 minus 6 किती होणार 6 upon 2. x is equal to किती आला 3. आणि इकडे थोडंसं लक्ष द्या, जर नंबर्स असं आले मल्टिप्लाय मध्ये इथे प्लस मायनस काय आहे मायनस, तर इथे काय मायनसचं चिन्ह द्यायचं आणि 3 into 2 काय होते 6. आता जर नंबर असे आहे -3 -2, इथे काय आहे -3 -2. नंबरच्या मधामध्ये इथे काय आलेलं आहे डिजिट आलेला आहे नंबरच्या मधामध्ये. इथे मायनस मायनस काय होते प्लस. आता इथे प्लस काय करायचं आहे करायचं प्लस मायनस मायनस प्लस 3 plus 2 आणि मोठ्या संख्येचे चिन्ह. आणि त्याच प्रकारे इकडे लक्ष द्या. आता दुसरं 3 plus -2. आता इथे तुम्हाला प्लस करायचं नाहीये किंवा आता इथे प्लस मायनस काय होते मायनस. मायनस इथे करायचं नाही, इथे काय करायचं सर्वात आधी मायनसचं चिन्ह द्यायचं. 3 प्लस मायनस मायनसचं चिन्ह द्यायचं मग 2. आता मायनस केलं तर इथे येणार आन्सर 1. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये दोघांमध्ये फरक समजून घ्या. इथे मायनस मायनस आहे, मधामध्ये काय डिजिट आहे. इथे मायनस मायनस काय होते प्लस, इथे प्लस करायचं आणि जर असं एक नंबर साइन आजूबाजूला राहिले तर इथे काय चिन्ह तो द्यायचं, जो साइन राहील तो इथे द्यायचं. प्लस मायनस काय होते मायनस, म्हणून आपण इथे मायनसचं चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे. इथे मधामध्ये काय आहे नंबर्स आहे म्हणून इथे आपण तो प्लस केलेला आहे. सबस्टिट्यूशन मेथड इथे पूर्ण संपलेली आहे. फक्त दोनच टाइप होते.